निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी रश्मी कुलकर्णी। सेवा समर्पण या पुस्तकातील एक उतारा वाचते। जीवन ध्येय। बीजातील वृक्षाप्रमाणे मनुष्यातील देवत्व अभिव्यक्तीसाठी आतुर असते। अंतिमतः आपण पूर्णत्वाला पोहोचणार हे निश्चित आहे। जन्मामागून जन्म आपण रस्ता चालत असून अखेर आपण मानवी ध्येयाप्रत पोहोचणार। ज्याप्रमाणे कुठेही पडलेल्या पाण्याच्या थेंबाला अखेर सागरापर्यंत पोहोचायचे असते, या प्रवासात त्याची वाफ होईल, वाफेचा ढग बनेल, पुन्हा तो पृथ्वीवर बसेल, पुन्हा त्याची वाफ होईल, पुन्हा तो खाली येईल, पण अखेर तो सागराला जाऊन मिळेल। त्याचप्रमाणे अज्ञानी जीव रस्ता चुकतील, आयुष्य गंभीरपणे घेणार नाहीत आणि लाखो वर्षे लागतील, पण एक दिवस ती दिव्यत्वाची तृष्णा त्यांच्यात जागृत होईल आणि ज्या ठिकाणाहून ते आले त्याच ठिकाणी ते परततील। वृक्षाच्या बीजाला जसे ते ज्या वृक्षातून आले त्या वृक्षात परिवर्तित व्हावे लागते, तसेच ज्या अनंतातून मनुष्य आला त्यात त्याला विलीन व्हावे लागते। बीजामध्ये तो संपूर्ण वृक्ष सुप्तावस्थेत असतो। आपल्याला अंकुर येईल, मग आपण जमिनीतून वर येऊ आणि मूळच्या वृक्षाचा आकार धारण करू, असे त्या बीजाला विनाकारण वाटत नाही। तशी त्याची उत्कट इच्छा असते, कारण त्याच्यात तो वृक्ष सामावलेलाच असतो। मानवी ध्येयाचेही असेच आहे। पण एक व्यक्ती म्हणून आपल्याला काय करावयाचे आहे, आपण आपले जीवन कसे आखावे, जर मानवी ध्येय हेच असेल तर ते प्राप्त करण्याचा मार्ग कोणता? आपण आपल्या आयुष्याची अशी आखणी करू शकतो का की त्यासाठी लागणारा कालावधी कमी करता येईल? एक ना एक दिवस आपल्याला ते गाठायचे आहे, मग तसे प्रयत्न आत्ताच का करू नयेत? इकडे तिकडे घोटाळायचे कशाला? अनिश्चितता कशाला ठेवायची? या जन्ममृत्यूच्या चक्रात त्वरित मुक्ती संभव आहे का? त्याचा मार्ग कुठला? त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे। जर मन पुरेसे परिपक्व असेल तर ते याचा अतिशय गांभीर्याने विचार करेल। वैश्विक प्रश्नांची माहिती असणे ही एक गोष्ट आहे। मानवी ध्येय, प्रगती म्हणजे काय, परिपूर्णता म्हणजे काय, हे फार मोठे प्रश्न आहेत, वैश्विक प्रश्न आहेत। तथापि आपल्याला व्यक्तिगत स्तरावरील प्रश्नाचा विचार करावा लागेल। जीवित कार्य उमगते तेव्हाच जीवनास सुरुवात होते। स्वामी विवेकानंदांना आपल्या गुरुच्या पायाशी साक्षात्कार झाला तेव्हा त्यांना अनेक गोष्टी समजून आल्या, अनेक उच्च गोष्टींचे ज्ञान झाले। जीवन, मानवी ध्येय, मानवी गंतव्यवस्था, संपूर्ण विश्वाची मुक्ती, आपल्या देशबांधवांची मुक्ती, अशा अनेक गोष्टी त्यांना स्पष्ट झाल्या। तरीही स्वतःला आपल्या आयुष्यात काय करावयाचे आहे याविषयी अजून अनिश्चितता होती। आपण या जगात कशासाठी आलो आहोत,
आपले कोणते कर्तव्य आहे, आपल्याला कोणते साध्य गाठावयाचे आहे, आपल्याला या जगात कशासाठी पाचारण करण्यात आले आहे, या बाबी त्यांना अजून स्पष्ट व्हायच्या होत्या. आपल्याला त्यांच्या जीवनचरित्रावरून असे दिसून येते की कुरूच्या निर्वाणानंतर त्यांनी ते ठिकाण सोडले व आपले जीवित कार्य शोधण्यासाठी भ्रमंती करत अनेक वर्ष व्यतीत केली. एका निर्णयापर्यंत येण्यासाठी 2-3 वर्षे लागली. अखेर कन्याकुमारी येथील शिलाखंडावर त्यांना आपल्या जीवित कार्याचा साक्षात्कार झाला. त्यांच्याकडून कोणते कार्य अपेक्षित आहे त्याचा शोध त्यांना लागला. त्या दैवी कार्याचे त्यांना दर्शन घडले. अशा तऱ्हेच्या त्यांच्या जीवनाला एक दिशा मिळाली. तोपर्यंत ते परिव्राजक म्हणून भ्रमण करत होते. जीवनाचा उद्देश असणारा माणूस इतस्तः भटकणार नाही. त्यांना परिभ्रमण करणारा संन्यासी म्हटले ते योग्यच आहे. ते संन्यासी होते यात शंकाच नाही, पण ते भ्रमण करणारे संन्यासी होते. आत्तापर्यंत भ्रमण करणारा संन्यासी असलेली ही व्यक्ती शिलाखंडावर जीवित कार्य निश्चित केलेली व्यक्ती बनली. हे प्रत्येकाच्या बाबतीत घडते, निदान घडावे. खरे पाहता जेव्हा जीवित कार्य निश्चित होते, जीवनाचे ध्येय सापडते, तेव्हा खऱ्या जीवनास प्रारंभ होतो. तुमची दिशा निश्चित झाली पाहिजे आणि त्यामुळेच तुमच्या प्रत्येक कृतीला अर्थ प्राप्त होत असतो. ती दिशा तुमचे जीवन व्यापते. मानवी प्राप्तव्य सर्वांसाठी एकच आहे, मात्र व्यक्तिगत ध्येय म्हणजे या जीवनात येथे व आत्ता काय करावयाचे आहे हे शोधावे लागेल. जीवन अतिशय अल्प आहे. जीवनाच्या वास्तवाचे विश्लेषण केल्यास आढळून येईल की जीवन फारच अल्पकालीन असून जीवनाची प्रभात उगवता उगवता जीवन संध्या कधी येते ते समजतही नाही. काळ इतक्या भरभर पुढे सरकत असल्याने आपल्या जीवनात काहीतरी अर्थपूर्ण काम केले पाहिजे. वाया घालवण्यासाठी खरं तर वेळ नाही. आपल्या मागे अनेक गतजन्मांचा वारसा आहे. आपण काही साधने घेऊन आलेलो आहोत, तेव्हा आपल्यातील सुप्त गुण ओळखून आपल्या मर्यादा व कल लक्षात घेऊन त्यावर मनन चिंतन करून आपल्या जीवित कार्याचा शोध आपल्यालाच घेतला पाहिजे. काय करावे, जीवनाचा हेतू कोणता असावा, या जगात आलो आहोत, एक दिवस जाण्याची वेळ येईल, तेवढ्या काळात काय करून दाखवावे, आपले काय योगदान असावे, कार्याचा कोणता भाग आपले जीवन कार्य बनेल. पुढे असा प्रश्न उपस्थित होईल की मानवी ध्येय जाणून घेऊन आणि आज न उद्या या जन्मी अथवा 100 जन्मानंतर ते ध्येय मला प्राप्त करावयाचेच असेल तर त्यासाठी मी या जन्मात काय करावयाचे आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या निष्कर्षाप्रत पोहोचता, एखादी गोष्ट उमगते, तेव्हा तुमच्या मनात येते, हो, हे माझ्या जीवनाचे ध्येय आहे, मला हे प्राप्त करावयाचे आहे, हे माझे गंतव्यस्थान आहे, याच ठिकाणी मला जावयाचे आहे. जेव्हा तुमचे उद्दिष्ट तुमच्या दृष्टीपथात येते, तेव्हा तुमच्या जीवनाला सुरुवात होते. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.